हाय गाईज. श्रावण महिना चालू आहे आणि आज मी डाळ भात आणि त्यासोबत पालकची भाजी केली आहे. एक वेळ मोठी माणसं तरी भाजी खाते पालकाची, पण लहान मुलं अजिबात खाणार नाही. तर लहान मुलांनी खावं म्हणून यासाठी मी मस्त अख्ख्या पालकाची कुरकुरीत अशी भाजी बनवणार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी बघायची असेल तर चला माझ्यासोबत किचनमध्ये. आपण पालकाची कुरकुरीत भाजी कशी बनवायची ती रेसिपी बघूया. अशा प्रकारे पालकाची अख्खी पानं तोडून घ्यायची आहेत आणि ही वॉश कसे करायचे आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर वॉश करण्यासाठी आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सर्व पानं टाकूया आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकूया. काही वेळेस काय होतं, ही पानं धुताना एकदम अशी काली आणि जास्त गोलून जातात. तर ही वॉश करण्याची खूप सोपी पद्धत आहे. तर आपल्याला हलक्याच हाताने पानं अशी पाण्यात चोळून घ्यायची आहेत आणि 1 ते 2 मिनटं फक्त पाण्यामध्ये ठेवायची आहेत. आता 1 ते 2 मिनटानंतर आपल्याला काय करायची आहेत, ही पानं अशा प्रकारे वरच्यावरून उचलून काढायची आणि एखाद्या जाळीच्या भांड्यात ठेवायची आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला 2 ते 3 वेळा ही पानं धुवून घ्यायची आहेत. इकडे तुम्ही टोपामध्ये बघू शकता खालच्या बाजूला कसं गाल जमा झालं आहे. आता इकडे तेल गरम होईपर्यंत आपल्याला बेसन पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर 1 वाटी मी बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये पाव चमच हळद, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर ओवा घेतला आहे आणि हे सर्व यामध्ये घालायचं आहे, पिठामध्ये घालायचं आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला पिठामध्ये सुरुवातीला थोडंच पाणी टाकून पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंच पाणी टाका आणि जशी गरज पडत जाईल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे. ते याच्यातले जे गुठळे आहेत ते आधी पूर्णपणे तोडून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला कमी पाणी घातल्यामुळे याच्यात गुठल्या तयार होत नाही. आता आपण आणखीन थोडं पाणी घालूया आणि याचा जाडसर असा बॅटर तयार करून घेऊया. पालकाच्या भाजीमध्ये लोहाचे घटक भरपूर प्रमाणात असतात आणि लोह हा आपल्या शरीरातील रक्त वाढवण्यासाठी मदत करतो. तर त्यामुळे पालकाची भाजी आपण खाल्लीच पाहिजे. आणि लहान मुलं पालकाची भाजी खात नाही तर त्यांना आपण अशा प्रकारे पालकाची भाजी काढून देऊ शकते. तिथे आपल्याला अशा प्रकारे पीठ तयार करून घेतलं आहे. जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. आता एक पान घेऊन आपल्याला पिठामध्ये अशा प्रकारे बुडवायचं आहे. त्यानंतर गरम तेलामध्ये सोडून द्यायचे. आणखीन एक पान घेऊया, तोही पिठामध्ये बुडवून तेलामध्ये सोडूया. आता ही पान सोडल्या लगेच पलटी करायचा नाही. थोडा जो खालचा भाग आहे तो थोडा ब्राऊन कलर येईपर्यंत किंवा थोडा कडक होईपर्यंत तो तसंच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तो आपल्याला पलटी करायचा आहे, तेव्हाच ती भाजी आपली कुरकुरीत बनते. इकडे बघितलं तुम्ही, थोडासा ब्राऊन कलर आल्याच्या नंतरच मी ही भाजी पलटली आहे. तशाच प्रकारे आपल्याला दुसरी साईडसुद्धा तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली पालक भाजी तयार आहे आणि इकडे बघू शकता सानू कशी आवडीने पालक भाजी खात आहे.